आज महाराष्ट्र की कोर टीम केंद्रीय नेतृत्व के साथ बैठी थी इस बैठक में हम लोगों ने विशेष रूप से महाराष्ट्र का जो परिणाम आया इस पर विस्तार से चर्चा की महाराष्ट्र में जैसा आप जानते हैं कि केवल पॉइंट थ्री परसेंट से महायुति और एमबीए में अंतर है तो कहा वोट मिले कहा नहीं मिले कहा परेशानी हुई कौन सी करेक्टिव एक्शंस लेनी चाहिए ये सारी बातों पर विस्तार से चर्चा हुई उसके साथ साथ आगे में विधानसभा की रणनीति क्या होनी चाहिए उसकी ब्लूप्रिंट पर एक हमने चर्चा की अब जल्दी ही हमारे जो एनडीए पार्टनर्स है उनके साथ चर्चा करके महाराष्ट्र की विधानसभा के चुनाव को जीतने की दृष्टि से हम लोग रणनीति तय करेंगे और केंद्रीय बीजेपी पूरी ताकत से हमारे पीछे इस चुनाव में खड़ी है और जल्दी ही हमारा रोडमैप हम लोग तैयार करेंगे भारतीय जनता पक्षा महाराष्ट्र कोर कमेटी की बैठक केंद्रीय नेतृत्वासोबत या ठिकाणी झाली नुकत्याच महाराष्ट्रामध्ये झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत जो काही निकाल आला त्याच्यावर सविस्तर चर्चा ही करण्यात आली त्याच्यामध्ये कुठे मतं कसे मिळाले कुठे चांगले मिळाले कुठे कमी मिळाले त्याची कारणं काय का काय होती त्याच्यावर काय काय मुद्द्यांचा इम्पॅक्ट होता अशा सगळ्या गोष्टींची चर्चा झाली आणि त्याचसोबत येत्या विधानसभेचा रोडमॅप याच्यावर देखील एक प्राथमिक चर्चा आम्ही केली आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या महायुतीच्या सर्व घटक पक्षांसोबत ही विधानसभा कशी निवडून येता येईल या संदर्भातला हो एक रोडमॅप आम्ही तयार केलाय आणि याच सोबत आता लवकरच घटक पक्षांसोबत देखील चर्चा करून आणि अत्यंत मजबूतीनं आपल्याला निवडणुकीत कसं पुढे जाता येईल या संदर्भातली सगळी कारवाई ही येत्या काळामध्ये आम्ही करणार आहोत सर प्रदेशाध्यक्ष बदलाव नाही एनडीए की महायुति की सरकार बहुत मजबूती से हमें महाराष्ट्र में लानी है किसी प्रकार का कोई बदलाव का सिलसिला